लेट्स गेट रेडी विथ मी फॉर माय मामाज एंगेजमेंट. फर्स्ट मी मॉइश्चरायझर लावते. हे पिलग्रीमचं मॉइश्चरायझर आहे. छानपैकी अप्लाय करून घेते. नंतर फाउंडेशन लावते. ऑलिव्हाचं फाउंडेशन आहे. सगळीकडे लावून घेते. नंतर ब्लेंडरने ब्लेंड करून घेते. कॉम्पॅक्ट पावडर लावते. ही कॉम्पॅक्ट पावडर स्विस ब्युटीची आहे. नंतर आय शॅडो, मास्कचा आय शॅडो पॅलेट आहे. फेंट पिंक कलरची आय शॅडो, त्यावरून गोल्डन कलरची आय शॅडो. ही आय शॅडो मला खूप आवडते. त्यानंतर लिपस्टिक, पिंक कलरची लिपस्टिक एलिटेनची आहे. लिप ग्लॉस लगेच चेंज करते. हेअरस्टाईल केली, नेकलेस घातला, इयरिंग्स घातले, टिकली लावली, नेल्स लावले, ओढणी घेतली. बाय.